आजपासून करूया दापोली मतदारसंघाचं विकासाचं काम. आणि त्यासाठीच हा प्रवेश केलाय, त्यासाठीच हा खटाटोप आहे. गेली 10 वर्ष मी कुणावर आरोप करण्यासाठी टीका करण्यासाठी उभा नाही. पण 25 वर्ष आमदार झाल्यानंतर मी कुणा टीका करणार नाही, आरोप करणार ही माझी संस्कृती नाही, ही माझी विचारसरणी नाही. परंतु आमदारकी संपल्यानंतर कचऱ्याच्या टोपलीत पडल्यासारखी अवस्था जर सामाजिक चळवळीमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्याची होणार असेल तर त्याला कुठेतरी कोणतरी हाक मारून बोलवत असेल तर त्यांच्या मदतीनं या जनतेची पुन्हा सेवा सातत्याने करत राहण्याकरता आजचा हा दिवस उभारलेला आहे. आणि म्हणून कुणाला काय वाटत असेल की ह्याने का प्रवेश केला, तर प्रवेश करण्यामागचा उद्देश एवढाच आहे की जनतेचा विकास. मी माझं एक पत्र तयार केलेलं आहे